रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते। आज आपण अमृतफळ बनवून बघणार आहोत। अमृतफळाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे 3 चमचे रवा घ्यायचा आहे, 3 टेबलस्पून, 3 टेबलस्पून मैदा घ्यायचा आहे, पाऊण वाटी साखर घ्यायची आहे आणि थोडीशी वेलची पावडर। प्रथम आपण तो रवा मैदा एकत्र कढईत भाजून घेणार आहोत। प्रथम आपण गॅस पेटवूया। याच्यात आपल्याला 3 टेबलस्पून रवा टाकायचा आहे भरून, आणि 3 टेबलस्पून मैदा टाकायचा आहे। आणि याच्यात तूप टाकायचं आहे। आपण जसा शिरा भाजतो तसं भाजून घ्यायचं आहे। 3 चमचे तूप टाकलेलं आहे मी। मस्त खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं। थोडा गॅस सेम हाय करते, खूप मोठा गॅस करायचा नाहीये, नाहीतर जळून जाईल। कमी गॅसवर भाजायचं आहे मस्त। हा पदार्थ खायला खूप छान लागतो। हलवत राहायचंय त्याला सारखं। याला तूप सुटेपर्यंत भाजायचं आहे। कढईने तूप सुटायला लागल्यानंतरच आपण त्याच्यात दूध टाकणार आहोत। साधारणतः 3 वाट्या दूध त्याच्यात लागून जातं। छान तूप सुटायला लागलेलं आहे त्याला। मस्त वास यायला लागलाय त्याचा आता छान। दूध हे थंडच टाकायचं, थंड म्हणजे रूम टेम्परेचरचा, फ्रीजमधलं एकदम थंड दूध नाही टाकायचं। आम्ही याच्यात दूध टाकणार आहे। आपण 3 वाट्या मोजून घेऊया ते। हे छान भाजलं गेलेलं आहे। मी याच्यात दूध टाकते आहे। छान चाळून घ्यायचं आहे। मी आता याच्यावर थोडं झाकण ठेवणार आहे। 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आणि मग आपण साखर टाकूया त्याच्यात। पाच मिनिटं झालेले आहे। आपण याला परत चाळून घेऊया आणि साखर टाकूया। ही मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, ते टाकून देते आहे। याच्यावर आपण पुन्हा झाकण ठेवणार आहोत। याला अजून 5-10 मिनिटं वाफ येऊ द्यायची, त्याचा छान गोळा होईल। मग आपण वेलायची टाकू त्याच्यात। 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत। आपण ते बघूया कसं झालं।
खूप छान शिजलेलं आहे. याला थोडंसं थंड होऊ देऊ. त्याला भांड्यात काढते आहे ताटात. हे गार झाल्यानंतर आपल्याला अमृतफळ बनवून घ्यायचे. याचा थोडा गोळा होऊ द्यायचा. याच्यात थोडी वेलची पावडर टाकून देऊ आपण जी घेतलेली आहे. खूप छान वातड शिजलेलं आहे ते मस्त. आता याला आपण ताटात काढून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. वेस्ट नाही करायचं आपल्याला. छान थंड झालेला आहे. थोडंसं हाताला तूप लावायचं आहे आणि हा गोळा घेऊन असा करायचा आहे आणि असं दाबायचं आहे. अशा पद्धतीने करायचं आहे. असे गोल गोळे करायचे त्याचे आणि हे असं दाबून घ्यायचं हातावर. अशा पद्धतीने सगळे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. पेढ्यासारखं करायचं आहे. हा पदार्थ खाण्याला खूप टेस्टी लागतो. लहान मुलांना खूप आवडेल. अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत आणि मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे तुमचे कसे झाले. हा पदार्थ खूपच छान लागतो खाण्याला. अमृतफळं बनवून घ्यायचे आहेत. मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे तुमचे कसे झाले. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन रेसिपीत आपण पुन्हा भेटूया. नमस्कार.